उद्धव गुट के प्रमुख उद्धव ठाकरे ने कहा कि कांग्रेस और शरद पवार गुट के मुख्यमंत्री पद का नाम घोषित करना चाहिए जिसमें मेरा सहयोग रहेगा। ठाकरे के इस वक्तव्य पर विरोधी पक्ष नेता विजय वडेट्टीवार ने कहा कि महाविकास आघाड़ी जल्द ही अपना मुख्यमंत्री पद का चेहरा घोषित करेगा और महाराष्ट्र का अगला मुख्यमंत्री महाविकास आघाड़ी का ही होगा। महाविकास आघाड़ी ठरवेल महाविकास आघाड़ीचाच मुख्यमंत्री होणार। यामध्ये कोणी आता काही लपून राहिलेलं नाही। जे काही निवडणुका पुढे ढकलण्याचा कट जो या करत आहेत यांना माहीत आहे, यांच्या पायाखालची वाळू सरकली आहे। योजनांचा सपाटा लावून निवडणुका जिंकू या भावात जर ते या आविर्भावात जर ते असतील किंवा यांची भावना असेल तर ते जनता त्यांना दाखवून देईल की लाडकी बहीणसारख्या योजना आणून 2.5 वर्ष यांना लाडकी बहीण आठवली नाही। निवडणुकीच्या तोंडावर लाडकी बहीण आठवते तर लोकांना कळत नाही, माझ्या भगिनींना कळत नाही असं नाही आहे। मध्य प्रदेशामध्ये योजना सुरू केली, 3 महिने झालेत नाही, योजना बंद झाली, निवडणुकीत वापर झाला भगिनींचा। तर हे महाराष्ट्रात करायचं यांचं डोकं आहे ते, कारण सगळे जुमलेबाजीचं सरकार आहे। वरून जुमले पेरले जातात, खाली ते त्या पद्धतीनं ते काम करतात। त्यामुळे मला तरी वाटतं की एकूणच राज्यामध्ये जे आज आहे यांनी कितीही प्रयत्न केलेत तरी ते यशस्वी होणार नाही।